अवधूतचा सामना करेल तो बंटी. 5व्या षटकातील पहिला चेंडू अवधूत याचा बंटीसाठी आणि सुंदर चटवलेला चेंडू. हा मात्र झेल होतो का बघूया. आणि 6 धावांसाठी एक उत्तुंग असा षटकार मारला. खेळणार आहे तो बंटी. बघूया. आणि हाही सुंदर चेंडू तटवलाय 6 धावांसाठी. सलग 2 चेंडू. अवधूत याचा तिसरा चेंडू बंटीसाठी. आणि हाही सुंदर तटवलेला चेंडू, परंतु टायमिंग का होत नाही आणि झेल बाद होतोय तो बंटी. अजूनही 9 चेंडूंनी 9 धावांची आवश्यकता आहे. धावसंख्या स्थिरावली आहे 3 गडी बाद 7.